Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. आमच्या फाउंडेशन डेला दरवेळेला माजी जे मुख्यमंत्री होते कैलासवासी मनोहरजी पर्रीकर ते दरवर्षी आवर्जून उपस्थिती दाखवायचे यायचे. तर त्यावेळेस त्यांनी एकदा विचारलं आम्हाला की तुम्ही आमच्या गोव्यासाठी काय करताय. आम्ही त्यांना प्रोग्रेस सांगितलं की टीसीएसबी बँक बीबीपीएस मध्ये आहे, यूपीआय मध्ये आहे, डिजिटल इंडिया मध्ये पण बँकेचा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. तर आम्ही गोवा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटसाठी इलेक्ट्रिक पेमेंट ऑनलाईन करू शकतो. तर त्यावेळेला त्यांनी सहकार क्षेत्रावरती विश्वास दाखवला आणि आमच्या बँकेला सांगितलं की तुम्ही प्रपोजल द्या. काबराल साहेबांनी ते प्रपोजल अतिशय चांगल्या प्रकारे हे करून We have launched this TGSP where it will be a day-to-day transaction. When I was the Minister for Electricity, we had started one ATPM, anytime payment machine. But however, I think we have not got the sanctions from the RBI. I will request Honorable CM, I will also follow up because ATPM machines is something a new concept has to come. Not only paying online, but 24 hours acceptance of cash payments also in various machines will be done. Online bill payment services TGSB जो फाटी पॉवर डिपार्टमेंटाच्या बरोबर टायअप करून तांच्यांनी दाखवून दिले की जवळपास 80 जाग्यांचेर गोंयांतल्यो वेगवेगळे कोणाकूच म्हणजे लायनीन रावपाची गरज ना, क्यून रावपाची गरज ना, तुम्ही चला तुमचे बिल पेमेंट्स करा. गुड इनिशिएटिव्ह टेकन बाय इन द देन पॉवर मिनिस्टर बाब निलेश काब्राल. आणि आता तीच बरी म्हणजे उद्या सांगता आसतना बाब साठे हांणी सांगलें की थंयसरी काब्राल आशिल्लो आता हांगाय काब्राल आसा. काब्राल आतां म्हणून बेगीन जालें. 16,000 लिटर उदक फुकट दिवपाची स्कीम आमी बंद करूंक ना. थोडोसो भितर प्रॉब्लेम्स आशिल्लो बापा काब्राल आनी तो रिजॉल्व केलो आणि टील डेट आमी 16,000 लिटर उदक लोकांक फुकट